नमस्कार मित्रांनो, मी सुनील पाटोळे स्वागत करतो तुमचं आपल्या कोकणी माणूस यूट्यूब चॅनलवरती। तर मित्रांनो, आज आपल्या गावाला आहे पालखी आणि आपली पालखी आणण्यासाठी आपण गेलो होतो दुसऱ्या वाडीमध्ये। तर आज आपल्या वाडीमध्ये पालखी येणार आहे। तर आज मी तुम्हाला सर्व पालखी आगमनाचा सोहळा कसा आहे ते दाखवणार आहोत। आपण कुठून पालखी घेऊन येणार आहोत ते पण सर्व दाखवणार आहोत। आपण गेलो होतो आता पलीकडच्या वाडीमध्ये आणि तुम्ही बघू शकता मागे पूर्ण असा जंगल, घनदाट असं जंगल आहे आणि आपण ह्या घनदाट जंगलामधून आपली पालखी घेऊन जात आहोत। तुम्ही बघू शकता इकडे ढोल ताशाच्या गजरामध्ये आपल्या पालखीचं आगमन करण्यासाठी आपण इकडे आज आलेलो आहोत। आणि बघू शकता इकडे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या वाडीतली मुलं पालखी आणण्यासाठी आज खास दुसऱ्या वाडीमध्ये गेलेली होती। तुम्ही बघत असाल घनदाट असं जंगल आहे वरती आणि या जंगलातून ही पायवाट, पुरातन अशी पायवाट तुम्ही बघत असाल आमच्या देवाची पालखी। तर तुम्ही बघत असाल मित्रांनो, आपण ह्या पायवाटेने जे चाललेलो आहोत ती पांडवकालीन वाट आहे आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे। इथे तुम्ही बघू शकता हीच ती पायवाट आहे। याच पायवाटेने संभाजी महाराज संगमेश्वरला गेले होते। तर या वाटेचा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो आधी दाखवला होता। या वाटेमध्ये आम्ही जंगल सफारी करण्यासाठी आलेलो होतो। तर त्याच वाटेने आपण निघालेलो आहोत आपल्या वाडीमध्ये। तुम्ही बघू शकता अत्यंत अशी घनदाट झाडांनी भरलेली अशी वाट आणि त्या वाटेतून आम्ही निघालेलो आहोत श्री जुगाई देवी आणि सोंबादेवाची पालखी घेऊन। जुगाईच्या नावानं, सोंबाच्या नावानं। मित्रांनो, तुम्ही बघत असाल उंच असा डोंगर, डोंगरावरती पालखी घेऊन येताना आपल्या वाडीतली मुलं तुम्ही बघू शकता अत्यंत उत्साह असा सर्वांच्या मनामध्ये भरलेला आहे। आपल्या घरी आज आपला देव येणार आहे, त्यासाठी आम्ही सर्वजण इकडे आलेलो आहोत। आपल्या देवाला नेण्यासाठी, देवाची पालखी नेण्यासाठी आपण दुसऱ्या वाडीत आलेलो होतो। आता आपण निघालेलो आहोत आपल्या वाडीमध्ये। तुम्ही मित्रांनो बघत असाल ही जी जागा आहे ती आपल्या देवाची जागा आहे। तर आम्ही ह्या जागेला बोलतो देवारणं, म्हणजे देवाची जागा आहे। आता आपण पोहोचत आहोत डोंगराच्या मधोमध, तिथे आपण थोडं थांबणार आहोत आणि तिथून परत पुढे आपल्या वाडीत उतरण्यासाठी उतार चालू होणार आहे। तर तुम्ही बघत राहा आपला व्हिडिओ पूर्णपणे। वाजवा मित्रांनो, तुम्ही बघत असाल आपण पोहोचलेलो आहोत डोंगराच्या मध्यभागी। तिथे आपण थोडं विश्रांती करणार आहोत। मागून पालखी येत आहे, तुम्ही पुढे बघू शकता भगवे निशाण आणि ढोल ताशाच्या गजरामध्ये आपण पालखी घेऊन निघालेलो आहोत। तुम्ही इकडे बघू शकता आपले वाडीतले मित्रमंडळी आणि इकडून खालून पालखी घेऊन येत आहेत। पट्टा सोडतोय काय? नाही आली तरी सोडणार नाही। चला वरती आलं मित्रांनो, तुम्ही बघत असाल जंगलामधली ही घनदाट अशी वाट, छोटीशी अशी वाट आहे। या वाटेने आपण आपल्या घरी निघालेलो आहोत। म्हणजे हळूद अशी रे
मध्येच हे बघू शकता तुम्ही आंब्याचं झाड अत्यंत पुरातत्व असं सतीश हे झाड तुम्ही बघत असाल. चांगलं घंटी घालून ना पाठीत जाय माझ्या तर धावू नको. तुम्ही बघत असाल मित्रांनो एकदम लहान अशी ही जी पायवाट आहे या पायवाटेतून आपण निघालेलो आहोत. अत्यंत भक्तिभावाने आपण पालखीचं आगमन करत आहोत आपल्या वाडीमध्ये. उतरायला काय वाटत नाही. सावकाश रे सावकाश हे केलं नाही वाटतं. साफ नाही केलं मुळे वेळ मित्रांनो तुम्ही बघत असाल आपण आपल्या वाडीमध्ये जस्ट आता पोहोचत आहोत आणि तुम्ही बघितले असाल आमची जी घनदाट अशी जंगलातली वाट त्या जंगलामधून आम्ही पालखीचा प्रवास करून आलेलो आहोत. आणि आता आपल्या वाडीमधलं जस्ट पहिलं घर येत आहे. तर आपण बघूया कसं आपल्या पालखीचं आगमन स्वागत कसं केलं जातं ते आपण आता वाडीमध्ये आपल्या बघूया. अत्यंत अशा ढोल ताशाच्या गजरामध्ये तुम्ही बघत असाल स्वागतासाठी खूप माणसं उभी आहेत. असाल आता आपल्या पालखीचं आगमन आणि देवाची पूजा करण्यासाठी आपल्या वाडीतल्या महिला मंडळ देवाची पूजा करताना
तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, एक घराची त्याची एंट्री झालेली होती आणि तिथे तुम्ही स्वागत बघितलं असेल आपल्या पालखीचं. तर आता दुसरं घर लागत आहे, तिथे आपण स्वागत बघणार आहोत आपल्या पालखीचं. त्यानंतर आपण घरं घेण्यासाठी सुरुवात करणार आहोत. प्रत्येक घराघरामध्ये आपली पालखी जी आहे ती जाणार आहे. तर आपण आता बघूया दुसऱ्या घरामध्ये पालखी आलेली आहे. तर तिथे बघूया आपण कसं स्वागत केलं जातं आपल्या पालखीचं. बघू शकता चाकरमान्यांनी गजबजलेलं असं हे घर आणि या घरामध्ये आगमन करण्यासाठी सर्वजण उपस्थित आहेत. या देवाची आतुरतेने वाट पाहत आहेत. बघू शकताय ढोलक. मित्रांनो, आपल्या घरामध्ये आज आगमन झालेलं आहे आणि तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या गाववाल्यांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत बाय बाय. आपण भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.